वाटतंय नवीन एक सिरीज सुरू करावी, टेक सॅटरडेज. सॅटरडेला फक्त टेक्नॉलॉजी. वेलकम टू टेक सॅटरडेज. आज मी सांगणार आहे इंस्टाग्रामवर नेम टॅग नावाचा जो नवीन प्रकार सुरू झाला आहे तो खरंच कसा वापरायचा. इंस्टाग्रामवर नेम टॅग हे एका माणसाने भरपूर लोकांना त्याच्या अकाउंटला फॉलो करण्यासाठी वापरावा अशी त्यांची इच्छा आहे. हा आहे माझा नेम टॅग. आत्ता तुम्ही जर स्क्रीनशॉट काढला आणि इंस्टाग्रामच्या तुमच्या ॲपमध्ये गेलात, ॲपमध्ये नेम टॅगच्या फीचरमध्ये गेलात आणि तिथे गॅलरीतनं हा स्क्रीनशॉट जर टाकलात तर तुम्हाला डायरेक्टली माझा अकाउंट मिळतो. सो आत्ता इन 3, 2, 1 स्क्रीनशॉट घ्या आणि आता हा व्हिडिओ संपल्यानंतर जाऊन मला फॉलो करा. हा व्हिडिओ मी अशासाठी बनवला कारण खूप लोक स्वतःच्याच अकाउंटवरनं स्वतःच्या स्टोरीवर त्यांचे नेम टॅग टाकत होते. म्हणजे माझ्याच आईला मी माझं बिझनेस कार्ड दिलं किंवा माझ्याच लोकांना मी माझंच नाव सांगितलं. नमस्कार, माझं नाव ओंकार देशपांडे. अरे माहिती आहे की तुला ओळखतो पहिल्यापासून. हो, सो तुमचा नेम टॅग जर तुम्ही फेसबुकवर टाकला, तुमचा नेम टॅग जर तुम्ही व्हॉट्सॲप स्टोरीजवर टाकला तर त्याचा काही उपयोग आहे. सो आता काम करा, पटकन इंस्टाग्रामवर जा आणि मला फॉलो करा. उद्या नवीन व्हिडिओ नक्कीच येईल. आय होप मी लोकांच्या भावना दुखावल्या नाही आहेत, पण तुमचे ज्या मित्रांनी असं केलं आहे तुम्हाला नक्की माहिती आहे, त्यांना नक्की या व्हिडिओ खाली टॅग करा किंवा ह्या व्हिडिओची लिंक त्यांना पाठवून द्या. भेटूया उद्या.